स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीमध्ये होती, परंतु एप्रिल 2022 मध्ये स्वाभिमानी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये हे सगळे संबंध तोडून टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं आम्हाला अजिबात वाटत नाही किंवा इतर कुठल्या आघाडीशी संबंध ठेवावा असंही आमचं सध्या काही विचार नाही आणि म्हणून येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनं स्वतःच्या हिमतीवर निवडणुकीत उतरणार आहे.